नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयची खबर. कारवार सदाशिवगडार मेळ्ळो ब्लॅक फंगसाचो रुग्ण. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यात दिसा कोरोना संक्रमणाची लाट वाढत असतानाच ब्लॅक फंगस रोगाची लक्षणं आशिल्ले दांडेली आणि जोयडात एक रुग्ण मेळिले. या भयात असतानाच आज कारवार सदाशिवगडार कोरोनाच्या संक्रमणात होम आयसोलेशनात आशिल्ले एक रुग्णाक ब्लॅक फंगसाची लक्षणां दिशिल्ल्यान सार्वजनिकाक भयाचे वातावरण जाला. 4 दिवसां पयलीं दांडेलीत आणि जोयडात एक रुग्ण मेळिले. ही घटना ताजी असतानाच सदाशिवगडार रुग्ण मेळिल्ल्यान त्या भागात खळबळ माजला. सध्या 2 रुग्णांक मंगळुरात वेनलॉक आस्पत्रेत उपचाराक धाडले. एकट्या कारवारात दवरला. कारवारात ब्लॅक फंगस रुग्णांक उपचारासाठी किम्स आस्पत्रेत कोविड वार्डात व्यवस्था केला. तसेच तज्ञ वैद्यालय नेमणूक केला असे जिल्हा सर्जन डॉक्टर शिवानंद कुडतलकर हेमी माहिती दिली. जिल्ह्यात 3 ब्लॅक फंगस रोगापैकी 2 रुग्णांक उपचाराचे 3रे टप्प्यार पाविले. तेमकां मंगळुरात वेनलॉक आस्पत्रेत वर्ग केला. कारण सध्या कारवारात या रुग्णांक पयलो आणि 2रे टप्प्यार मात्र उपचार करू शकतात. 3रे टप्प्यार शस्त्रचिकित्सा करची आवश्यकता उरता. ती व्यवस्था कारवार आस्पत्रेत ना. या कारणान तेमकां मंगळुरात शिफ्ट केला असे जिल्हा पंचायत सीईओ प्रियांका हेमी सांगले. सध्या कारवारा सदाशिवगडार या ब्लॅक फंगस रोगाची लक्षणां दिसून येयल्यान सार्वजनिकाक खूप मोठी भय दिसला. जशी जिल्हा प्रशासनान कोविड संक्रमितांसाठी कारवार जिल्हा आस्पत्रेत व्यवस्था केला, तसेच या ब्लॅक फंगस रुग्णाच्या उपचारासाठी पहिलीच व्यवस्था करची अशी सार्वजनिकाली मागणी आसा. उत्तर कन्नड जिल्ह्यात सुमार 38 नवीन तज्ञ डॉक्टरांची नेमणूक. मान्य कामगार मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमगेल्या प्रयत्नान राज्य सरकारान उत्तर कन्नड जिल्ह्यात सुमार 38 तज्ञ डॉक्टरांची नेमणूक केला. गेल्या खूप वर्सांच्यान जिल्ह्याच्या आरोग्य क्षेत्रात आशिल्ली समस्या नवीन डॉक्टरांची नेमणूकन सोडयली आसा. सारके वेळार नवीन तज्ञ डॉक्टरांची नेमणूक केले बद्दल सन्मान्य श्री BS येडियुरप्पा आणि आरोग्य सचिव डॉक्टर के सुधाकर हेमका मान्य सचिव श्री शिवराम हेब्बार हेमी उत्तर कन्नड जिल्ह्याच्या जनतेला तर्फेन अभिनंदन व्यक्त केला. कामगार मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमगेल्या हातीन नवीन बांधिल्ल्या कोरोना लसीकरण केंद्राचे उद्घाटन. येल्लापूर कामगार मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी आज शहरातल्या सरकारी रुग्णालयाच्या आवारात उद्योगपती श्री बाळकृष्ण नायक हेमगेल्या सहकार्यान नवीन बांधिल्ल्या कोरोना लसीकरण केंद्राचे उद्घाटन केले. ह्या वेळार उद्योगपती श्री बाळकृष्ण नायक हेमका कामगार मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी सन्मान करून अभिनंदन केले. ह्या वेळार उद्योगपती श्री बाळकृष्ण नायक, विधान परिषद सदस्य श्री शांताराम सिद्धी, पंचायत राज्य विकेंद्रीकरण समिती उपाध्यक्ष श्री प्रमोद हेगडे, मंडळाध्यक्ष श्री गोपाळकृष्ण गावकर, प्रमुख श्री विजय मिराशी, श्री उमेश भागवत, श्री शिरीष प्रभू, श्री मुरली हेगडे, पट्टण पंचायत अध्यक्ष उपाध्यक्ष सदस्य पक्षाच्या विविध स्तराचे पदाधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित असले. कोविड मृताच्या अंत्यक्रियेसाठी आश्वासनाची स्मशानभूमी खंय गेली. श्री सतीश सैल. धर्मशास्त्राप्रमाणे देह नश्वर, आत्मा मात्र अमर. जीवन मरणाच्या कालचक्रात मोक्ष मेळटा या भावनेन हिंदू धर्मप्रकार मृत शरीराक अग्नी करून भस्म करून पंचभूतात लीन करतात. गेल्या वर्साक कोरोनाच्या पहिल्या टप्प्यात कोरोना संक्रमणान मृत्यू जाल्ल्याक अंत्यक्रियेक स्मशानभूमीसाठी बरेच कडेन विरोध व्यक्त जालो. हो विरोध लक्षात घेऊन कारवारचे माजी शासक श्री सतीश सैल हेमी ही समस्या पयस करसाठी आणि कोविड मृत कुटुंबाल्या दुःखात या समस्येत आणि भर पडणे म्हणून सांगले की अंत्यक्रियेसाठी स्मशान करूक सरकारान जागो दाखयल्यार आपूण विद्युत चित्तागार म्हळ्यार विद्युत सिस्टम आशिल्ले चित्तागार तयार करून दिता अशें मनवी दिल्ली. त्या वेळार अधिकारात आशिल्ल्यान 4 अलग अलग ग्रामात प्रत्येकी 1 एकर जाग्यात सरकारी स्मशानभूमी करतले असे सांगले. तेन्ना सैल हेमी त्या सरकारी स्मशानभूमीक विद्युत चालित उपकरण आपूण दिता असे सांगले. तेन्ना तेका सुद्धा या लोकांन आडमेळ हाडलो. कोणी तरी पुढाकार करून रुद्रभूमी जाऊ म्हूण सैल हेमी फाटी सरले. आज वर्स जावन गेले तरी भरवस दिल्ल्या जनप्रतिनिधीन अजूनही पूर्ण केला. मनशाक गौरवपूर्वक जीवन जगूक जसो हक्क आसा तसोच मृत व्यक्तीक गौरवानच अंत्यक्रिया जावूं जाय. कष्टात आशिल्ले रुग्ण मृत जाल्यार गौरवपूर्वक तेमगेली अंत्यक्रिया सरकारान करूं जाय अशें तेमी आग्रह केलो. जर सरकाराच्यान सादी जायना जाल्यार
आपणाक सांगल्यार आपणाल्या खर्चान मृतालो अंत्यसंस्कार करता अशें सैल हेमी प्रसार माध्यमाकडे सांगले. हेजे वयल्यान इतलेंच कळटा की बाब जेवू वाडना, आई भीक मागू दिना. हेजेन सार्वजनिकाक मेळचे सवलती चुकता. तशें म्हण सार्वजनिकाली म्हणणी आसा की कोणी तरी सेवा करून अभिवृद्धी जावं हितूंतूच जनहीत आसा. हे जनप्रतिनिधीन लक्षात दवरचो असो सार्वजनिकालो अभिप्राय. उत्तर कन्नड जिल्ह्यात 4 ऑक्सी बस कोविड रुग्णाच्या सेवेक. कारवार. कोरोना संक्रमित रुग्णाक जेन्ना ऑक्सिजनाची समस्या जाता तेन्ना रुग्णालया स्थळार वचून ऑक्सिजन पुरवणी करच्या उद्देशान बेंगळूरच्या इंडी विलेज या स्वयंसंस्थेन 4 ऑक्सी बस सरकाराक दिलात. सरकार या बसाची काळजीपूर्वक उपयोग करतलो अशी ख्यास्त दवन कोरोना संक्रमितांची वाढती संख्या लक्षात घेऊन काही जिल्ह्यात आस्पत्रेत खाटाची समस्या असून कोविड रुग्णाक तेमकां खाट मेळटपर्यंत ऑक्सिजन पुरवणी करूंक म्हूण ही ऑक्सी बसा इंडी विलेज हेमी दिला. ऑक्सिजन कंसंट्रेटर आशिल्ली ही बसा जिल्ह्याच्या कारवार, होन्नावर, शिरसी आणि दांडेलीत शहरात सेवेक उरतली. थंयच्यान त्या व्याप्तीच्या कोविड रुग्णाक जर श्वासाचो त्रास जालो असो कॉल जर तेमकां येयलो तर रुग्ण आशिल्ल्या जाग्यार ही बस पावतली आणि ऑक्सिजन पुरयतली आणि देहात आशिल्ल्या ऑक्सिजनात 95% वाडोवंक सहाय करतले. उत्तर कन्नड जिल्हो भौगोलीक दृश्टीन खूप व्हड आसा. तशेंच ह्या जिल्ह्यात कोविड संक्रमित खूप आसात. काही रुग्ण होम क्वॉरंटायन उपचार घेतात. तेमकां केन्ना हेच फुडें श्वासाची समस्या उरल्यार ही बस ऑक्सिजन पुरवणी करूंक सहाय जातलो. ह्या उद्देशान बसाची इंडी विलेज या स्वयंसेवी संस्थेन सरकाराक दिलात. जिल्ह्यात अपंगां दिवचे लसीकरण यशस्वी. कारवार. जिल्ह्यात 18 ते 44 वर्षाच्या अपंग व्यक्तीन आणि 44 वर्सां वयल्या अपंग व्यक्तीन मेळून वट्ट 4871 अपंग व्यक्तीन लसीकरण करून घेतले. अपंगाक लस घेवच्याक त्रास जायनच म्हण प्रत्येक ग्रामपंचायतीत 2 वाहनांची व्यवस्था केली. उत्तर कन्नड जिल्ह्यात एकूण 13,354 अपंग व्यक्तीन लसीकरण करून घेतले आणि लसीकरणाच्या या मोहिमेक अभूतपूर्व यश मिळाले. या लसीकरणाच्या मोहिमेक ज्या अपंगान लसीकरण करून घेऊना तेमकां घरां वचून लसीकरण करचे म्हण जिल्हा पंचायत मुख्य कार्यनिर्वाहक अधिकारी प्रियांका एम हेमी सांगले. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 538 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 13, अंकोला 21, कुमटा 67, होन्नावर 79, भटकळ 24, शिरसी 71, सिद्धापूर 82, येल्लापूर 38, मुणगुड 45, हळयाळ 57 आणि जोयडा 41 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. तशेंच 656 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 54, कुमटा 52, होन्नावर 89, भटकळ 80, शिरसी 127, सिद्धापूर 37, येल्लापूर 48, हळयाळ 108 आणि जोयडा 61 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 43,912 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 37,632 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 5,700 कोरोना रुग्ण उपचार घेतले आसात. तातूंत भितर 581 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 5,119 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेतले आसात. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 12 कोरोना रुग्णालय मरण जाल्ले आसा. कारवार 1, अंकोला 1, कुमटा 2, होन्नावर 1, शिरसी 1, सिद्धापूर 1, येल्लापूर 1, मुणगुड 3 आणि हळयाळ 1 कोरोना रुग्णालय मरण जाल्ले आसा. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 580 कोरोना रुग्णालय मरण जाल्ले आसा. इतल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.